हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू मीना ताई चा क्लास. आज आपण मॅथ्स शिकणार आहोत स्टँडर्ड 5 मधला सेकंड लेसन नंबरवर. तर प्रॉब्लेम सेट 2 आपण सॉल्व करूया. क्वेश्चन नंबर 3 आहे, ॲज अ पार्ट ऑफ अवॉइड प्लास्टिक प्रोजेक्ट जिल्हा परिषद schools made and provided paper bags to provision stores and greengrocers. Read the taluka-wise numbers of the bags and write the numbers in words. तर फर्स्ट आहे कोपरगाव. कोपरगावचा नंबर आहे 12,740. मग आपल्याला तो लिहायचा आहे 12,740. TWELVE 12,000, THOUSAND 1,000, 700, SEVEN 700, HUNDRED 700 and 40. FORTY 40. नेक्स्ट नंबर आहे शेगाव. शेगावचा नंबर आहे 28,095. $28,000 TWENTY 20 EIGST 8 28,000 THOUSAND 28,000 and 95 NINETY 90 FIVE 5. नेक्स्ट आहे कर्जत. कर्जत मध्ये दिला आहे 31,608. THIRTY 31 ONE 1,000 THOUSAND 1,000 600 HUNDRED 100 and 8 EIGHT 8. नेक्स्ट आहे कर्जतच्या नंतरचा नंबर गाव आहे संगमनेर. संगमनेरचा नंबर आहे 10,972. TEN 10 THOUSAND 1,000 9 NINE 9 100 HUNDRED 900 and 72 SEVENTY 70 TWO2. Question number 4 आहे, how many rupees do they make? If first आहे 20 notes of 1,000 rupees, 5 notes of 100 rupees and 14 notes of 10 rupees. तर आपण हे सॉल्व करूया. आपण लिहूया 20 notes of 20 notes of 1,000 rupees. RUPEES rupees.
is equal to 2020 into 1000 is equal to किती झाले 1000 into 20 20,000 20,000. नेक्स्ट आहे 5 notes of 100 rupees. 5 notes of 100 rupees. 5 into 100 is equal to 500. नेक्स्ट आहे 14 notes of 10 rupees. 14 notes of 10 rupees. म्हणजे 14 into 10 is equal to 140. ओके, तर आपण आता याला प्लस करूया. झिरो मध्ये झिरो प्लस केले तर 0. झिरो मध्ये झिरो प्लस केले तर 0. झिरो मध्ये झिरो प्लस केले तर 0. झिरो मध्ये 4 प्लस केले तर 4. झिरो मध्ये 5 प्लस केले तर 5. 5 प्लस 1 6. 0 चा 0 आणि 2 चा 2 म्हणजेच 20,640. 20,640. नेक्स्ट आहे नेक्स्ट क्वेश्चन आहे 15 notes of 1000 rupees, 12 notes of 100 rupees, 8 notes of 10 rupees and 5 coins of 1 rupees. 5 coins of 1 rupees. Fifteen notes of 1000 rupees is equal to 15 into 1000 is equal to 15,000. नेक्स्ट आहे 12 notes of 100 rupees. 12 notes of 100 rupees. 12 into 100 is equal to 1200. नेक्स्ट आहे 8 notes of 10 rupees. 8 notes of 10 rupees. 8 into 10 is equal to 80. Next आहे 5 coins of 1 rupees. 5 coins of 1 rupees means 5 into 1 is equal to 5. आता आपण हे सगळे प्लस करूया. आता आपण हे सगळे प्लस करूया. 0 मध्ये 5 प्लस केले तर 5. 0 मध्ये 0 प्लस 0 मध्ये 0 प्लस केले तर 0. 0 मध्ये 0 प्लस केले तर 0. 0 मध्ये 5 प्लस केले तर 5.
आता 0 मध्ये 0 प्लस केले तर 0, 0 मध्ये 8 प्लस केले तर 8, 0 मध्ये 2 प्लस केले तर 2, 5 मध्ये 1 प्लस केले तर 6 आणि 1 चा 1 इकडे खाली घेतलाय. म्हणजेच टोटल झाली अमाऊंट आपली 16,285. ओके, आता क्वेश्चन नंबर आपण 5 बघूया. क्वेश्चन नंबर 5 आहे, राईट द बिगेस्ट अँड द स्मॉलेस्ट 5-digit numbers that can be made using the digits 4, 5, 0, 3, 7 only once. मग आपण सॉल्व करूया. बघा 5-digit नंबर्स आहेत 4, 5, 0, 3, 7. मग इकडे स्मॉलेस्ट 5-digit नंबर्स घेऊया आणि इकडे बिगेस्ट 5-digit नंबर्स आपण लिहूया. तर सर्वात आधी घेऊया आपण युनिट, टेन्स, 100, 1000 आणि 10,000. इकडे आपण लिहून घेऊया युनिट, टेन्स, 100, 1000, 10,000. ओके, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. आता स्मॉलेस्ट 5-digit नंबर बनवण्यासाठी आपण सगळ्यात अगोदर छोटा नंबर घ्यायचा आहे म्हणजे 3. मग आपण इकडे लिहूया 3. 1000 मध्ये आपण घेऊया 0 जो 3 पेक्षाही स्मॉल आहे. त्यानंतर घेऊया आपण ह्याच्यापेक्षा मोठा नंबर म्हणजेच घेऊया आपण 4. 4 हा 100च्या प्लेसला घेऊया. 4 पेक्षा मोठा आहे 5, तो टेन्स मध्ये घेऊया आणि उरला आहे तो 7, तो आपण युनिट मध्ये घेतला. तर आपला नंबर झाला आहे 30,457. हा आपला नंबर झालाय. आता आपण बनवूया 5-digit बिगेस्ट 5-digit नंबर. त्याकरता आपल्याला सगळ्यात अगोदर मोठा नंबर इकडे घ्यायचा आहे 1000 प्लेसला, 10,000 मध्ये. तर 10,000 मध्ये आपण घेऊया 7. 7 पेक्षा छोटा आहे 5, मग आपण 1000 मध्ये लिहूया. 5 पेक्षा छोटा आहे 4, मग तो आपण 100 प्लेस मध्ये घेतला. टेन्स मध्ये घेतला आहे 3 आणि उरला आहे 0, तो आपण युनिट प्लेसला घेतला. म्हणजेच नंबर झाला आहे, नंबर आहे इकडे बनला 75,430. ओके, अशा तऱ्हेने आपण हा क्वेश्चनही सॉल्व केला आहे. आता क्वेश्चन नंबर आपण 6 सॉल्व करूया. क्वेश्चन नंबर 6 आहे, द नेम्स ऑफ सम प्लेसेस अँड देअर पॉप्युलेशन्स आर गिवन बिलो. यूज these informations to answer the questions that follow. हे काही प्लेसेस दिलेले आहेत आणि त्यांचे पॉप्युलेशन्स इकडे दिले आहेत. तर ते इन्फॉर्मेशन दिले आहेत त्याप्रमाणे आपल्याला ह्यांचे क्वेश्चनचे आन्सर्स द्यायचे आहेत. तर क्वेश्चन नंबर 1 आहे, विच प्लेस हॅज द ग्रेटेस्ट पॉप्युलेशन, व्हॉट इज इट्स पॉप्युलेशन. सगळ्यात ग्रेटेस्ट म्हणजे सगळ्यात जास्त लोकसंख्या, पॉप्युलेशन म्हणजे लोकसंख्या, सगळ्यात जास्त ही लोकसंख्या कोणत्या प्लेसची आहे, कोणत्या ठिकाणची आहे ते आपल्याला सांगायचे आहे आणि त्या पॉप्युलेशन म्हणजे लोकसंख्याचा नंबर आहे आपल्याला इकडे सांगायचा आहे. तर आपण फाइंड आउट करूया. ताला आहे 40,642, गगनबावडा आहे 35,777. मग आपण आधी स्टार्टिंग
चे नंबर्स बघूया 10,000 मध्ये. म्हणजे हे आहेत 40, इकडे आहे 30, गगनबाववाडाचे 30, बोदवडचे आहेत 91, वल्लेचे आहे 54, मोरवाडाचे आहेत 85, मोरगावचे आहेत 87, आष्टीचे आहेत 76, भारमगडचे आहेत 35 आणि वाशीचे आहेत 92. म्हणजे बोधवाडाचे आहेत 91 आणि वाशीचे आहेत 92. तर आपल्याला आन्सर मिळाले आहे. सगळ्यात मोठा नंबर आहे इकडे 92. तर वाशी इज द, आपण लिहिणार आहोत आन्सर. आपण आन्सर लिहिणार आहोत Vashi has the greatest population and the population is 92,173. Next question आहे question number 2. Which place मोरवाडा or मोरेगाव has the greater population? म्हणजे मोरवाडा किंवा मोरगाव ह्यांच्यामधलं जास्त पॉप्युलेशन ग्रेटर म्हणजे मोठी लोकसंख्या कोणाची आहे? तर आपण आधी बघूया मोरगाव. मोरगावचा आहे 87,000 आणि मोरवाडाचा आहे 85,000. म्हणजे मोठी पॉप्युलेशनची लोकसंख्या आहे मोरेगाव. ओके, मग आपण आन्सर लिहूया. मोरेगाव हॅज मोर पॉप्युलेशन दॅन दॅट ऑफ मोरवाडा. मग मोरवाडाचा आहे 85,890 आणि मोरेगावचा आहे 87,012. म्हणजेच मोरवाडा हा मोठा आहे. मोरवाड्याची लोकसंख्या ही मोठी आहे. नेक्स्ट आहे क्वेश्चन नंबर 3. विच प्लेस हॅज द स्मॉलेस्ट पॉप्युलेशन, हाऊ मच इज इट? सगळ्यात छोटी लोकसंख्या असलेला प्लेस कोणता आहे तर ते आपण बघूया. 35, इकडे 40 आहे, ते 35 आणि हे 35. म्हणजे गगनबावळ आणि भरमगड ह्याच्यामध्ये आपण फाइंड आउट करूया की कोणता नंबर छोटा आहे. 35,777 आणि इकडे दिला आहे 35,950. म्हणजे गगनबाववाडा हा स्मॉलेस्ट पॉप्युलेशनचा एरिया आहे, प्लेस. ओके, तर आपण आन्सर लिहिणार आहोत. गगनबाववाडा हॅज द स्मॉलेस्ट पॉप्युलेशन. इट इज 35,777. तर हे क्वेश्चन्स तुम्हाला नक्कीच समजले असतील. खूपच सगळे क्वेश्चन्स हे इझी आहेत. तर प्रॉब्लेम सेट 2 इकडे संपलेला आहे. थँक्स फॉर वॉचिंग मीना ताईचा क्लास.